केतन अग्रवाल हत्या प्रकरणात एक नवा मोठा ट्विस्ट आता आलाय। केतनचे वडील विशाल अग्रवाल यांनी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलंय। हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं आणि आरोपी सिया गोयल आणि चेतन चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे। आमच्याकडे आता फक्त न्यायाचीच आशा उरलेली आहे अशी भावनिक विनंती त्यांनी राष्ट्रपतींकडे केलेली आहे। त्यामुळे आता राष्ट्रपतींच्या दरबारी हे सगळं प्रकरण गेलेलं आहे। यापूर्वी सुद्धा केतन अग्रवाल याच्या वडिलांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती। देवेंद्र फडणवीस जेव्हा पुणे दौऱ्यावर होते त्यावेळी मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र दिलेलं होतं आणि आता मात्र केतन अग्रवाल हत्या प्रकरणामध्ये केतनचे वडील विशाल अग्रवाल यांनी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलेलं आहे आणि राष्ट्रपतींच्या दरबारी आता न्यायाची अपेक्षा त्यांनी केली आहे। हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं आणि आरोपी सिया गोयल आणि चेतन चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे।